तर बघा ह्या असा आमचो होळ अशा पद्धतीत काय काही हो लहानसोच असा मोठं होळ नाही आहे. आणि त्या कोंडीत आम्ही गणपती विसर्जन करतो. ती कोंड दिसताना त्या कोंडीत तो बघा ह्यो असा घोटीचो येईल. घोटीचो येईल म्हणजे हे का असे बारीक बारीक हे बघा काटे असतो. हे काटे लागले ना आता फाटाक जाता. हे आमका लागायची सवय आहे कारण आम्ही शेतकरी माणसं असो आणि आमका सवय असतात. काजीत बिजीत आम्ही ज्यावेळी साफसफाई करू जातो ना त्यावेळी हे वेल लागतात असं काय ना. पण डायबिटीसच्या माणसांना जरा सांभाळूचे लागतात. तर ह्या घोटीच्या येलाची ना भाजी करतात ते मी आता हे वेल काढते बघा. कवळे वेल काढायचे म्हणजे जो थैसर मोडतो ना थैसरच काढायचे. हे आता असे बरे कवकवीत असे इल्लेले असतात पहिल्या पावसाचे. हे बघा बघा कसे मस्त वेल असं. हे बघा इतके इतके माका गावले होते वेल. त्याची भाजी मस्त वेगळी आपली घोटीच्या वेलाची भाजण घालून आणि काहीतरी कडधान्य घालून भाजी सुंदर जाता भाकरी चपाती बरोबर. तेव्हा मस्त असं ते वेल कवळे असं तैसा मोडायचे. आंबे बघा किती पडले होते. हे खरेच ज्याका कोंबियाचं झाड माहीत नाही ना त्याका खरेच वाटतेले आंबे. आणि जेव्हा माझं लग्न झालेलं ना तेव्हा मी पहिलेच वेतुऱ्यात ही कोंबियाची फळा कोंबियाच्या झाडाखाली अशी पडलेली बघले आणि मी आपला वेचूक लागलोय. माका वाटलं आंबे. आणि ज्या माणसांका माहीत नाही शहरात राहतात ना त्यांना खरोखर वाटतं ही खाऊची फळा. तरी खाऊची फळा नाही असं. ही फळा आहे बघा. ह्या कुंबियाचं झाड आहे. ह्या कुंबियाच्या झाडात फळा लागतात आणि ती आताशी पडतात ही फळा. अगदी दिसाक सुंदर पेरू सारखी किंवा आंब्यांसारखी असतात. ही बघा कशी सुंदर बघा फळावरती कुंबियाचा फळ बेलफळासारख्या दिसता पेरू सारख्या दिसता लांबसून आंब्यासारख्या दिसता. पण याचा काही उपयोग नाही. ही जर गोरवानी खाल्याने ना गोरवानी बोकडानी तर ती गळ्याक लागतात त्यांच्या अडकतात असं म्हणतात. कुंबियाचा फळ बोकडाच्या गळ्यात अडकता आणि काय काय बोकडा मरतात पण धनगरांची. असा या कुंबियाचा फळ आहे. आणि थोड्या दिवसांनी टाळकावर उठतलो. एका पानाची भाजी गावतली. पेवग्याची भाजी गावतली. तेरार उठतला. अजून रुजाक नाही असा. आता लवकर पाऊस लागला त्यामुळे त्या भाज्यांका अजून उशिरा. पण हे घोटीचे येल असतात ते पटकन येतात वरती म्हणजे कोंब येतात त्यांना. सगळ्यात महागडी वस्तू आणि सगळ्यात महागडी हॉटेलातली डिश म्हणजे ती अळमी. तर ती अळमी सुद्धा आमच्याकडे श्रावणात येतली तेव्हा तुमका बघूक मिळतली. बघा रायवळ आंब्याचे कैरी. ते आता थोड्या दिवसांनी मिळायचे नाही. माका दिसले म्हणून काढून घेतो. हे फुकट जातले नाही तरी. यंदा रायवळ आंबे सुद्धा कमी लागले. एवढे मोठे आंबे असायला लागणच नाही. याचा लोणचा मस्त जाता. मिरमिरी आंबो असा ह्यो. मी ह्याचा लोणचा घातलंय पण तुमका दाखव मला मिळाक नाही. हे आता होते आंबे पण ते कमीच असत. लोणच्याचे इतके नाही असत आंबे. हे बघा इतके माका हे घोटीचे वेल गावले. ते आता साफ कसे करतात ते तुमका दाखवते. हे बघा ही वेल ना तर तिचं असं दोर काढून घ्यायचो. हे बघा असं दोर काढून घ्यायचो. येतात तिथपर्यंत काढायचो म्हणजे सोलायचे. हे बघा असे असे मी सगळे ना वेल हे साफ करून घेते दोर काढून आणि स्वच्छ धुवून घेते. आणि चिरताना तुमका दाखवते. तुम्ही म्हणशा ती पाना हे वेली असतात ते काय करूचे असतात. तर हे वेली जे असतात ना हे का सुटलेले असे तुरे त्याचा काय नाही. हे कवळे असतात. हे चिरताना चिरायचे आपण. पण ह्यो आता वेल असताना तो आपण असं मोडायचो आणि त्याचं फक्त दोर काढून घ्यायचो. का ह्याचो कलर हो बघा हिरवो जाता. आता सोललेलो बघा कसं झालं आणि आधीचो बघा कसं असा तो. तर अशा प्रमाणे
हे सगळे मी याचे दोर काढून घेतले. ही भाजी पावसात भरपूर प्रमाणात येतात हे वेल, घोटीचे वेल, आणि ही भाजी खाऊची असता. आपल्या पूर्वी म्हणजे जे आपले पूर्वज होते ना, ते ही भाजी खाऊनच लहानाचे मोठे त्यावेळी झालेले. त्यावेळी त्यांना आमच्यासारख्याचे भाजी नव्हते जास्त खाव, तऱ्हेचे, आणि हे भाजी खाऊन अगदी घटमूट होते. त्यांची हाडाबिडा कशी ताटक होती. आणि आपल्या ही आजूबाजूकच ही भाजी असता, ही काही विकत हाडू जाऊची गरज नसता. आताशी फुकट हे भाजी असतो, ते मस्तपैकी भाजी आताशी सगळे खाऊचे. त्याच्यासून आमका जा काय त्याचे गुणधर्म गावतो ते घेऊ गये. विकतचे भाजी खता पाण्याचे खाण्यापेक्षा हे भाजी खूप कितीतरी पटीन बरे असतात. हे आम्ही वर्षासून 2-4 वेळा तरी ही भाजी असते खातो. ही जरा तुरट आणि आडूक लागता ही भाजी, पण ती बरी असतात चवीक. रोज गोड खाऊन किंवा मासे मटण खाऊन म्हणजे कंटाळच येता ना, तर वेगळा काहीतरी आता सगळ्या खाऊचा असा रुजान इल्लाला. कारण हे पहिल्या पावसाच्या दरम्यान 1 आठवड्यातच असतो, नंतर ते जून जातात वेल. हे बघ असे मी त्याचे दोर काढून घेतले. हे आता सगळे वेल मी असे साफ करून घेते, नंतर तुमका दाखवते चिरताना. खय जाता मासे ना हाडू घोटीची येल ती. त्या मांजरांका वाटता मासे हाडलेत आणि मी जातोय नुसती टून उडी मारीत असते. माझ्या मागसूनच असतली. जैसर माझो पाय असता काही मांजरा माझ्याबरोबर असतात. रात्रीची त्यांका मी एका खोलीत बंद करून झाकून ठेवते ना, तर हतरुणावर लाव टाकतो आणि त्यांका रात्रीची घेणं ना हतरुणावरती त्यांका सेपरेट एक खोली दिलेली आहे, त्याच्यात ती रवतात. हे बघा हे वेल असत ना, ते मी साफ करून घेतलंय स्वच्छ. 2-3 वेळा मी धुवून घेतलं आणि हे आता मी चिरतोय. पावसाचा वातावरण मस्तपैकी पाऊस भरलो आणि मी ह्या असा बाहेर भाजी चिरतोय. मला बरं वाटतं, खूप थंडगार वातावरणात. आज पाऊस जास्त लागत नाही, पण तो आता भरता, संध्याकाळची भरती करता. रात्रीचं लागलं तर लागत. हे बारीक चिरून घेऊ. ही भाजी काय माणसा अशी चिरतो, गरम पाण्यात उकडत ठेवतो आणि उकडल्यानंतर ती गाळून घेतात. तर त्या पद्धतीची भाजी ही चुकीची असा, कारण ह्याच्यात जा जीवनसत्व आपणाक मिळतात ही भाजी चिरून डायरेक्ट करून मिळतात. आणि आपण ती उकडून घेऊन गाळून टाकली तर त्याच्यातला जीवनसत्व आपणाक अजिबात मिळणार नाही. आणि काय माणसा काय करतो, ही भाजी रात्रीची साफ करतो केळफुलाच्या बोंडासारखी आणि रात्री मिठाच्या पाण्यात भिजत घालतात. तर अशा पद्धतीने भाजी करण्यापेक्षा ही माझी पद्धत माका तर बरोबर वाटता, कारण आपणाला जीवनसत्व असता तर सगळा आपल्या शरीराक लागता. आणि हे भाजी जर तुमका होया असतील ना, तर कुडाळच्या बाजारात रविवारचो गावठी बाजार भरता, थंयसर आवर्जून जावा. प्रत्येक तऱ्हेची भाजी तुमका थंय मिळतली. मी आता ही भाजी सगळी चिरून घेते आणि नंतर तुमका करताना दाखवतोय. तर मी आता करतोय घोटीच्या वेलांची भाजी. त्यासाठी हे बघा मी चवळे भिजत घातलेलं, मस्तपैकी फुगले होत. गावठी चवळे गावठी बाजारातून आणलेले कुडाळच्या. हे बघा चवळे कसे मस्त फुगले होते. हे चवळे मी कडधान्यवान आणि ह्या भाजीत घालतलोय. कांदो असा आणि भाजनाचा वाटाप घालतले, म्हणजे भाजलेला खोबरा असताना आपण आमटे घालतो होता ता वाटाप मी ह्या भाजीत घालतले, म्हणजे त्या भाजीची टेस्ट बरी जाता. आणि त्यासाठी मी मिरची पावडर घेतलं, गरम मसाला घेतलं, हळद घेतलं आणि मीठ घेतलंय, तेल आणि पाणी. तर त्याच्यासाठी मी भाजी करतले लोखंडी कढईत.
अशा लोखंडी कढईत भाजी केली का त्याचे गुणधर्म आपणाक बरे अजून मिळतले. तर तुमका आवडता ना तशी तुम्ही भाजी करा, कारण माका त्या भाजीतले गुणधर्म होय म्हणून मी भाजी आधी उकडून घेऊन गाळून टाकूचंय नाही, मी जशाक तशी करतले. काही लोकांका कडवटपणा जाणवता म्हणून ती तशा पद्धतीत भाजी करतात. तर जशी तुमका करूची आहे ना भाजी तशी तुम्ही करा, आणि ही माझी पद्धत आवडली तर ही पद्धत आवर्जून करा. पण भाजी गोटीच्या हेलाची खावा. कुडाळच्या बाजारात प्रसिद्ध कुडाळचो बाजार जो गावचो बाजार म्हणून भरता, गावठी बाजार. काही बाजार अशा असत गावठी बाजार भरतात ते कुडाळचो असोच नाही, आणि पण खयच्या गावांनी भरतात. तर ते सगळे भाजी रानभाजी येतात, ते रानभाजी तुमका त्या गावठी बाजारात मिळतले. मी आता कढईत तेल घालून घेतय. लोखंडी कढईने भाजी असे केले का ते अजून चविष्ट जातात, आणि त्या लोखंडाच्या भांड्यात केलेले त्याचे गुणधर्म अजून आपणाला मिळतात. ते आता कांदो टाकते फोडणी. वाटात घालतलंय पण तरी सुद्धा कांदो फोडणी टाकते, म्हणजे त्या भाजण्याच्या खोबऱ्यात कांदो वाटतलो. हे आता जितकी मी भाजी करतले तिथे मला चवीत खार किंवा मीठ हवं त्याप्रमाणे मी मीठ टाकते. मीठ आधी टाकला का जरा कांदो पटकन भाजतो. कांदो बरोबर आता मऊ झाला त्याच्यात मी आता बाकीचे मसाले टाकते. आता टाकते याच्यात हळद, लाल तिखट आता, आणि आता भाजको मसाला. जितके आपणास त्याची तिखट होईल तसे मसाले टाकायचे. आणि हा आता कडधान्य, कडधान्य जरा जास्तच टाकायचा, म्हणजे जास्त कडवटपणा येणार नाही कडधान्यामुळे. थोडीशी आळूची अशी भाजी लागतात, पण भाकरी बरोबर किंवा चपाती बरोबर बरी लागतं मस्त. मी या गरम पाणी करून घेतलं, आणि या गरम पाणी थोडासा मी याच्यात घालतलं. ज्या कडधान्य चवळे जे असतात ते शिजावे, आणि थोडासा अशा अंगाभर पाणी घालायचं. पूर्वीचे माणूस असले भाजी खायचे. आताशे पाऊस लागलो कांबळा आपला खांद्यावर मारल्याने काय भाजी काढून गेले रानात. भाजी आडी आणि आपल्या माणसांकडे दे, आणि भाजी भाकरी नाचण्याची भाकरी असले रानभाजी खाय, आणि कशी घटमुट होते. आपणा जवळ असा सुद्धा असला दिसणार नाही आता. म्हणजे काही लोक टाळतात खेकावी ती भाजी, पण खरा सत्व आता या भाजीत असा. मस्त पैकी भाजीचा वास सुंदर होता मटणासारखा. त्या अजून वाटात घातला तर मस्तच लागते भाजी. चवळी काढली का बघते मी. चवळी तर उकाडली बघा, मस्त चवळी उकाडली. त्याच्यात मी आता भाजलेला वाटात घालते. जास्त वाटा घालता का म्हणे, कमी घालू का 2 चमचे एवढा. कांद्या खोबऱ्याचा ह्या असा वाटा. ही भाजी आता मस्त पैकी शिजली. याच्यातला पाणी घातला मी उतरून घेते. भाकरी बरोबर खाव आता रेडी झाली. तुमका जर वजन कमी करूचा असला,
बारीक जावचा असला आणि हेल्दी राहायचा असला तर ही भाजी नक्की खावा. मस्तपैकी घोटीच्या यालाची भाजी आणि भाकरी तुम्ही पण खाऊ घ्यावा. ही बघा काय मस्त झाली आहे. ही बघा अशी मस्तपैकी गरम गरम भाजी आणि गरम गरम भाकरी तुम्ही खाऊ घ्या. मी खातोय. मस्तच झाली आहे भाजी. एकच नंबर. ही भाजी भाकरी अशी कोणा कधी काय ना तर आवडीन खातला माणूस. भाजी झाली ना मस्त. चला तर ह्यो व्हिडिओ आवडलो तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.